आणि यानंतर आता बातमी आहे संजय राऊत यांच्या एका प्रतिक्रियेसंदर्भात. चित्रपट सृष्टीतील सर्वांना खास आमंत्रण दिलं, ठाकरे कुटुंबाचा राम मंदिर लढ्याशी महत्वाचा संबंध होता असं राऊत म्हणतायत. प्रभू श्रीराम तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाही असंही संजय राऊत यांचं वक्तव्य. तर रामाची पूजा करतात आणि रावणाचं राज्य चालवतात अशी ही घणाघाती टीका राऊतांनी केली आहे. राम मंदिर सोहळ्याच्या निमंत्रणावरून संजय राऊत यांनी हा हल्ला बोल केलाय. द्रष्टपणा आणि दळभद्रपणा ज्यांचा त्या आंदोलनाशी काही संबंध नाही, पण तुम्हाला फक्त एक इव्हेंट करायचं आहे म्हणून तुम्ही त्यांना खास आमंत्रण दिली. पण ज्या ठाकरे कुटुंबाचा आणि शिवसेनेचा त्या लढ्याशी अत्यंत महत्त्वाचा संबंध होता, संघर्ष होता, तुम्ही त्यांच्याशी अशा प्रकारे वागत असाल तर प्रभू श्रीराम तुम्हाला श्राप दिल्याशिवाय राहणार नाही. रामाची पूजा करतात आणि रावणाचं राज्य चालवतात. पोचली पाहिजे त्यांच्यापर्यंत पोचलं त्याच्यामध्ये काय डायरेक्ट कुठे त्यांनी पोस्टाच्या बॉक्समध्ये टाकले, त्यांनी स्पीड पोस्टमध्ये पाठवले. म्हणजे मला स्पीड पोस्टचा अर्थ जो माहिती आहे तो असा आहे की लवकर एखाद्याकडे पत्र पोचण्यासाठी जी यंत्रणा तयार केलेली आहे त्याला स्पीड पोस्ट म्हणतात. आता स्पीड पोस्ट म्हणजे जलद गतीनं त्यांच्या घरी पोचावं म्हणूनच पाठवलेलं आहे ना. पण देशातील इतर नेत्यांना स्वतः जाऊन त्या ठिकाणी निमंत्रण पत्रिका देण्यात आल्या होत्या, मात्र उद्धव ठाकरे त्याच्यापेक्षा स्पीडनं जर पाठवायचं असेल तर म्हणून स्पीड पोस्टनं पाठवलेलं आहे, समजून घेतलं पाहिजे.